नमस्कार, कशा आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण मस्त असे बटाट्यांपासून स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत। तर ती काय आहे चला आपण बघूया। तर सगळ्यात आधी इथे आपल्याला लागणार आहेत कच्ची बटाटी। तर ही जी बटाटी आहेत यांची मी साल काढून घेतलेली आहे आणि आता बटाट्यांना आपल्याला स्लाइस मध्ये कट करून घ्यायचं आहे। नंतर आपल्याला याला छान असं चॉप करायचं आहे। ते कसं ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे। इथे मी मीडियम साइजचे 4 बटाटे घेतलेले आहेत। मोठे असेल म्हणजे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार जेवढे तुम्हाला हे करायचे असतील त्यानुसार तुम्ही बटाटे जे आहेत ते कमी जास्त करू शकता। तर बघा इथे मी आता एक बटाटा जो आहे हा छान असा स्लाइस मध्ये कट करून घेतलेला आहे। आता आपल्याला याचे अशा प्रकारे छोटे छोटे हे बघा बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत। तर इथे मी सर्व बटाटे जे आहेत हे छान असे कट करून घेतलेले आहेत। आता हे जे बटाटे आहेत हे आपल्याला छान असे धुवून घ्यायचे आहेत। आता यातलं पाणी जे आहे ते मी छान असं काढून घेतलेलं आहे। बटाटे जे आहेत हे छान असे स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा लाल तिखट टाकायचंय, चवीनुसार मीठ टाकायचंय। आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे मैदा। तर मैदा मोजून आपल्याला यामध्ये 4 चमचे टाकायचा आहे, यापेक्षा जास्त नको। मीडियम साइजचे मी 4 बटाटे घेतलेले होते म्हणून आपल्याला 4 चमचे मैदा टाकायचा आहे। आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ। आजची जी आपली रेसिपी आहे ती अगदी साधी, सरळ, सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे। कधीही आपण मधल्या वेळात जेव्हा आपल्याला काहीतरी चटपटीत खायचं मन झालं तेव्हा आपण ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतो किंवा मुलांनाही देऊ शकतो। तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन। तर बघा आता मी हे इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। बघा जे आपण पीठ टाकलेलं होतं म्हणजेच मैदा टाकलेला होता तो खूप असा याला लागायला नको, हे असं मोकळं दिसायला पाहिजे म्हणून मैदा जो आहे हा थोडा आपल्याला कमीच टाकायचा आहे। तर आता हे छान मस्तपैकी झालेलं आहे। आता आपल्याला थोडासा पार्ट याचा घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे असे गोळे तयार करायचे आहे। अगदी दाबून करायचं नाहीये आपल्याला, हे अगदी अलगद करायचे आहे। आणि आजची जशी आपली रेसिपी स्नॅकची अगदी मस्त आहे तशाच छान छान स्नॅक्सच्या रेसिपीज मी या आधी सुद्धा केलेल्या आहेत। त्या तुम्हाला बघायच्या असतील तर आय बटनवर नक्की बघा, तिथे मी देईन। आता हे जे छोटे छोटे बॉल्स आपण असे तयार केलेले आहेत ते आपल्याला मस्तपैकी तळायचे आहेत। चला तर मग तळून घेऊ। तर बघा आता मी इथे तेल जे आहे हे छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो मी आता लो मीडियम वरती करून घेतलेला आहे। आता हे जे छोटे छोटे गोळे आपण असे तयार करणार आहोत ते आपल्याला एक एक करून तेलामध्ये सोडायचे आहे। लो मीडियम फ्लेम वरती आपल्याला हे उलट पलट करत छान असे तळून घ्यायचे आहेत। तर बघा इथे हे मस्त असे तळून झालेले आहेत। कलर सुद्धा किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता। असेच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे सुद्धा तळून घेऊ। तर इथे सर्व स्नॅक्स मी छान असे तळून घेतलेले आहेत। तर फक्त आणि फक्त बटाट्यांपासून तयार होणारी आपली जी रेसिपी आहे ती खाण्यासाठी रेडी आहे। खूप मस्त आणि छान होते। बघा मी आतमधून तुम्हाला दाखवते, बाहेरून अगदी क्रिस्पी आहे आणि आतपर्यंत छान असे हे शिजलेले आहेत। तुम्हीही एक वेळेस नक्की ट्राय करा। बघा आवाजावरून तुम्हाला कळत असेल। आणि आजची जी आपली स्नॅक्स रेसिपी आहे ती तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा। आणि हो, माझं एक ब्लॉगिंगचं चॅनल सुद्धा आहे, त्याचं नाव आहे नानू अँड मम्मा। तर तिथे मी मस्त मस्त आता रिसेंटली ब्लॉग टाकलेले आहेत, ते तुम्हाला बघायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही नक्की जाऊन बघा। आणि आजच्या रेसिपी बद्दल कमेंट करायला विसरू नका। चला तर मग आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करा। टेक केअर, बाय बाय।